कोपरगाव येथील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर येथे ज्येष्ठ नागरिक सेवा मंचाच्या वतीनं गुरुपौर्णिमेच्या निमित्त शालेय विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच विद्यार्थिनींनी शिक्षक शिक्षिकेंचा सत्कार करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक सेवा मंचाचे अध्यक्ष छोटूभाई जोबनपुत्रा तर प्रमुख पाहुणे म्हणून महंत राघवेश्वर गिरी महाराज, विजयकुमार बंब, चंद्रकांत ठोळे, दत्तोपंत कंगले, प्राचार्य मंजुषा सुरवसे, उत्तमभाई शहा, उपप्राचार्य अशोक जेजूरकर, सुधाबाबी ठोळे, रजनी गुजराती, मनीष फुलफगर, मंगलराजे भोसले, दीपक कांदळकर आदींसह मान्यवर हजर होते. याप्रसंगी शालेय विद्यार्थिनींनी गुरुप्रार्थना गीत सादर केले. तसेच गुरुपौर्णिमेचं महत्व 1008 राघवेश्वर गिरी महाराज यांनी यावेळी सांगितलं. शिस्त असेल हे सगळं बघून एक वेगळा आनंद वेगळं चैतन्य या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. ज्या विद्यार्थिनी आहे या किती जणांचा घराचा आश्रम बनवला आहे, गावाचं वैभव वाढवलं आहे, तालुक्याचं वैभव वाढवलं आहे आणि देशाचंही वैभव वाढवलं आहे. मग देश तो केम सजावत आहे. पहिला नंबर आमच्या मात्र भगिनीचा आहे. देशाची मान उंच करणारे असेल तर तीन जण आहेत. पहिला नंबर सती, संत आणि भारत देशाच्या सीमेवर जे आपल्या सर्वांसाठी भारत मातेच्या रक्षणासाठी आपला सर्वस्व अर्पण करता त्यांच्यावर ही धरतरी माता आदर म्हणजे मान उंच आहे. लक्ष द्या, देशाचे मान उंच करणारे पहिला सती, संत आणि शूरवीर यांच्यामुळे देशाचे मान उंच होते. देश खूप तीन लचावत आहे तर ज्यांच्यामुळे देशाला मान खाली घालावी लागते त्यांचे लक्षण आहे. कट्टी, कायर आणि क्रोध यांच्यामुळे मान खाली होते. म्हणून या ठिकाणी आजच्या या गुरुपौर्णिमेच्या पर्व काळावर आपण सर्वजण भाग्यवान आहोत. भारत देश सर्वात महान आहे. भारत देशामध्येच हे संस्कार आहे. म्हणून भारत देश मान त्याच्यामध्ये महाराष्ट्र विशेष आहे, महान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा आहे. नगर जिल्ह्यामध्ये संतांची खाण आहे. पहिलं प्रथम तर गोदावरी माता आहे, ज्यांच्यामुळे प्रभू रामचंद्र जन्माला आले. ते असणारे सुंदर श्रीवंत कृषींची कर्मभूमी आहे. या भूमीमध्ये प्रभू रामचंद्राला जन्माला येण्याला कारण जी ऊर्जा प्राप्त झाली ते श्रृंग ऋषी. ती जवळच असणारे श्रृंग ऋषी आश्रम आपला जवळच आहे. त्याचप्रमाणे कृष्ण वंदे जगद्गुरु, सगळ्या जगाचे गुरु हे भगवान गोपाल कृष्ण आहे. ते यादव वंशात आहे. यादव वंश आपल्या जवळच असणारे ते शुक्लेश्वर कचेश्वर तिथून यादव वंशाची निर्मिती झाली. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक सेवा मंचाच्या वतीनं मनीष फुलफगर, तेजमल धाडीवाल, विजया नाईक यांच्या सहकार्याने 30,000 रुपयाचे शैक्षणिक साहित्य तर पहिलवान दीपक कांदळकर यांच्या वतीने 2 पिण्याच्या पाण्याच्या टाक्या राघवेश्वर गिरी महाराज यांच्याकडून 11,000 रुपयांची देणगी शाळेला देण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता पर्यवेक्षक शशिकांत दहिफळे, रावसाहेब शिंदे, संदीप शेरेकर, सिद्धार्थ बर्डे, अमोल निर्मळ, नितीन निकम, सोपान बेंद्रे, कैलास राठोड, प्रकाश टपके, श्रीमती माधुरी हरिदास, कविता निकम, श्रीमती कविता चंद्रे, गीतांजली गायकवाड, सविता साबळे, मंगल निर्मळ, ज्योती गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण चांदगुडे, रेणुका शिंदे, प्राजक्ता सानप, वैष्णवी निकम, अश्विनी खेमनर, गायत्री पवार यांनी तर आभार किरण चांदगुडे यांनी मानले. आपल्या घरात आई, वडील, बहीण, भाऊ तर शाळेतील
न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेज, एसएन मीडिया, कोपरगाव।